चंद्रपुरातील भिनवा गेट परिसरात कोरोनाचा दुसरा रुग्ण आढळून आला त्यानंतर प्रशासनाने तातडीने या परिसराला सील केले. पुढील 14 दिवस येथील नागरिकांना घराबाहेर पडण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मनपा प्रशासनाने सुद्धा खबरदारी म्हणून परिसराच्या निर्जंतुकीकरणाचं काम हाती घेतलंय. पॉझिटिव्ह युवतीच्या कुटुंबातील सदस्यांचे अहवाल निगेटिव्ह आलेले आहेत. गुरुवारी हा अहवाल प्राप्त झाल्यानं चंद्रपूरकरांना दिलासा मिळालाय. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन झबाडे व आतिश फुले यांनी. चंद्रपुरातील भिनवा गेट या परिसरातील एका राहणाऱ्या एका युवतीला कोरोनाची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. यापूर्वीही कृष्णनगर भागात राहणाऱ्या एका व्यक्तीला कोरोनाची लागण झाली होती. विशेष म्हणजे या परिसरात राहणारी ही युवती काही दिवसापूर्वीच आपल्या आईचे उपचार करून यवतमाळवरून चंद्रपूरला आली होती. त्यानंतर या संपूर्ण परिवाराला होम क्वारंटाईन करण्यात आले होते. त्यानंतर जे नमुने घेण्यात आले होते त्या नमुन्याचा रिपोर्ट काल आला आणि ही युवती कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे लक्षात आले. त्यानंतर प्रशासनाने हा संपूर्ण परिसर सील केला, संपूर्ण परिसराला कंटेनमेंट झोन म्हणून घोषित केलं. सोबतच पोलिसांनी सर्वत्र हा परिसरात नाकेबंदी केली आहे, सर्वत्र बॅरिकेडिंग केली आहे. महानगरपालिकेचे ही पथक या संपूर्ण परिसरात निर्जंतुकीकरणाच्या कार्याला लागले असून संपूर्ण घरातील लोकांची आता वैद्यकीय तपासणी होणार आहे. खबरदारी म्हणून येत्या 14 दिवसापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी या परिसरातील नागरिकांना बाहेर जाण्यास किंवा बाहेरच्या व्यक्तीला इथं येण्यास मनाई केली आहे. आतिश फुलेसह पवन झबाडे, सर्च टीव्ही, चंद्रपूर.